मी आज तुम्हाला भेंडी फ्राय दाखवणार आहे. हे सोप्या पद्धतीत म्हणजे काय काय वेळेला भाजी खाऊन मुलं कंटाळली ना की त्यांना असं तळलेलं वगैरे असेल तर खायला बरं वाटतं त्याच्यासाठी. तर हे बघा मी म्हणजे भेंडी आणली ना ही स्वच्छ धुवून ना सुकून घेतली आहे. अशीच घ्यायची सुकून, पाणी नाही ठेवायचं. आणि कशी कापायची ते बघा. असे 2 तुकडे करून ना हे म्हणजे आपल्याला असं दिसतं पण आतमध्ये कीड वगैरे असेल तर ह्या पद्धतीने त्याचे मी तुकडे करून घेतले. हे बघा एकदम झटपट होते ही. ह्या पद्धतीने तुम्हाला ह्याच्याशी मोठे आवडत असतील तर अख्ख्या भेंडीचे केले तर चालेल. लहान भेंडी असेल तर त्याचे लहान भेंडीचे काय असे मध्ये कट करण्याची गरज नाही, सरळ त्याच्या उभ्या शिरा पाडायच्या ह्या. तर ह्या पद्धतीने मी कापून घेतले. तर बघा आता मी यात घालायचा मसाला दाखवते. तर मी हे वाडगं घेते. तर ह्याच्यामध्ये हे नुसतं म्हणजे काश्मीरी मिरचीचं तिखट आहे, हे तिखट घेतलं आहे. आणि छोटा चमचाच घेतला आहे. नंतर ही जिरेपूड आहे, भाजून जिरं घरात केलेली. नंतर ही धणेपूड आहे. हेच आहे सगळं आपल्या घरात असतंच, हो की नाही. त्यामुळे झटपट कधी मुलांनी कंटाळा केला हे खायला नको मला ते नको तर आपण हे अशा प्रकारे त्यांना करून देऊ शकतो. हां आता चवीप्रमाणे मीठ घालायचे. गरम मसाला घालते. हां बघा किंचित गरम मसाला, एकदम छोटा पाव चमचा. नंतर तांदळाचं पीठ, केवढी आहे त्याप्रमाणे आपण त्या प्रमाणात घ्यायचं आहे. तर मी 1 चमचा कमीच घेते तांदळाचं पीठ. त्याने कुरकुरीतपणा येतो चांगला. आणि बेसन, हे घरात दळलेलं बेसन आहे माझं, तर हे 1.5 चमचा घेते. तर हळद पूड घालते. आणि हे म्हणजे पाव लिंबू आहे, या पाव लिंबाचा रस. आता हे सगळं मिश्रण मी एकत्र करणार. हे बघा आता ह्याच्यामध्ये पाणी घालून आपण थोडीशी म्हणजे घट्ट अशी त्याची पेस्ट करायची. चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे जास्त असेल तर प्रमाण जास्त घ्यायचं. मी आता थोडीशी आहे म्हणून मी थोडं 1 चमचा ह्याचं तांदळाचं पीठ आणि 1.5 चमचा बेसन पीठ घेतलं आहे. आता नवीन नवशिक असतील ना मुली, त्यांच्यासाठी हे ह्याच्यात आपण तर अशा आता हे मिश्रण केल्यानंतर ह्याच्यात आपण मीठ लागलं आहे का बघू शकतो आपण. हे आपला अंदाज येईल. आणि हवं असेल तर पण आपण मीठ घालायचं. मग अजून थोडं घालणार आहे पाणी, म्हणजे कमी ते मला वाटतं 3 चमचे पाणी लागेल ह्याला. हे बघा ह्या पद्धतीने आपण हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आणि आपण ही कट केलेली भेंडी आहे ना उभी, ती आपण ह्याच्यामध्ये घालायची. अलगद, कारण हे मोडतील ना, म्हणून अलगद ह्या सगळ्या भेंडीला आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे. आणि तोपर्यंत काय करायचं आहे, गॅसवर तेल तापत ठेवायचं आहे. हे बघा मी हे मिश्रण एकजीव करेपर्यंत मी गॅसवर तेल तापत ठेवलं आहे. आपण कढईमध्ये आता हे तळून घ्यायचे. अलगद सगळ्या भेंडीला आपण हे मिश्रण लावून घ्यायचे. बघा हे मिश्रण आपण ह्या भेंडीला लावून घेतलं आहे. आता तेल तापलं ना की आपण हे तळून घ्यायचं. पण तेल तापे पण जरा वाट बघूया. हे बघा तेल तापलं आहे. हे बघा आता मी काय करणार आहे, थोडे थोडे ना असं सुट्टं करून सोडणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने.
आणि गॅस कमी करणार आहे, नंतर थोड्या वेळाने मोठा करणार आहे गॅस, आता करपून जाईल ना म्हणून. मंद गॅसवर ना अगदी चांगली परतून घ्यायचं. याचा कलर बदलायला पाहिजे, हिरवा दिसतो कलर, तो कलर बदलायला पाहिजे. हे चांगली एकदम खुसखुशीत कुरकुरीत होणार ती. हे बघा गॅस कमीच ठेवला आहे मी. चांगला कलर बदलेपर्यंत ना कमी गॅसवरती आपण भाजून घ्यायचे, तळून घ्यायच्या त्या. हे बघा आता याचा कलर बदलला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि दुसरे आता तळून ह्याच पद्धतीने हे बाकीचे उरले ते तळून घेते, नंतर तुम्हाला दाखवते. बघा हे बघा कुरकुरीत अशी भेंडी फ्राय तयार झाली आहे. तुम्हाला हवं असेल ना म्हणजे आवडीप्रमाणे तुमच्या, हा बघा चाट मसाला आहे ना, हा चाट मसाला वरती टाकायचा, तर आणखीन चांगली चव येते. हे बघा आणि वरून थोडीशी कोथिंबीर. तर अशा प्रकारे आपली ही भेंडी फ्राय तयार झाली आहे. मला कशी वाटली ते सांगा. तर मंडळी एकदम कुरकुरीत अशी भेंडी फ्राय ही तयार झालेली आहे. तुम्ही पण ती अशाच प्रकारे नक्की करून बघा. म्हणजे रोज रोज तुम्हाला जर भेंडीची भाजी खाऊन कंटाळा येत असेल तर तरी असा प्रकार करायला काहीच हरकत नाही. आणि याआधी पण आम्ही तुम्हाला भेंडीचं तिखलं, भेंडीचं सार हे पदार्थ दाखवलेले आहेत, तेही तुम्ही आमच्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि अशा प्रकारे वेगवेगळ्या रेसिपीज नक्की ट्राय करून बघा. आणि या रेसिपीज तुमच्या मित्रपरिवारांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर नक्की शेअर करा. धन्यवाद. आता मी तर छान चवीला मस्त झाली आहे. आणि वरनं जर तुम्ही चाट मसाला टाकलात ना तर त्याची चव अजून छान वाढते. तर अशा प्रकारे नक्की करून बघा ही रेसिपी आणि आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.